नमस्कार. चला शिकूया इंग्रजी. लेट्स लर्न इंग्लिश. नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इंग्रजी मुळाक्षरं, ज्यामध्ये 5 मुळाक्षरं आहेत, ए, ई, आय, ओ आणि यू. यापैकी ए हे मुळाक्षर किंवा एचा आवाज ॲ असणारे शब्द, त्यानंतर आयचा आवाज ई असणारे शब्द आपण मागील 2 तासिकेमध्ये शिकलोत. या तासिकेमध्ये आपण यू या स्वराचे अ असा आवाज असणारे शब्द शिकणार आहोत. तर चला तर मग सुरू करूयात. कसं वाचायचं ते बघूयात. यामध्ये यूचा आवाज होतो अ. काय होतो? अ. बघा, आता या ठिकाणी एक चित्र आणि एक शब्द दिलेला आहे. बघा, चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल त्याला काय म्हणायचे, पण त्या अगोदर आपण वाचन घेऊयात. बघा, सीचा आवाज आहे क, यूचा आपल्याला आवाज करायचा आहे अ. क आणि अ, क. बीचा आवाज ब, कब. म्हणा कब. व्हेरी गुड. बघा, आता तुम्ही वाचा क अ ब, कब. आता बघा, यामध्ये एक चित्र आहे. आरचा आवाज र, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. र अ ग, रग. आता तुम्ही वाचा रग. बरोबर. चला पुढचा शब्द बघूयात. बघा, यमचा आवाज म, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. म अ ग, मग. आता तुम्ही वाचा हा शब्द. हां, वाचा. अगदी बरोबर, मग. पुढील शब्द बघा. यामध्ये पहा, बीचा आवाज ब, यूचा आवाज अ आणि यनचा आवाज न. बन. काय होतोय? बन. आता तुम्ही वाचा. माफ करा, याचं स्लाईड आलेलं नाही आहे. हां, पुढचा शब्द बघा. ब अ ड, ब ड. वाचा ब ड. हां, आता तुम्ही वाचा ब अ ड, ब ड. बड म्हणजे कळी. हां, या ठिकाणी तो शब्द आलेला आहे बन, जो आपण अगोदर पाहिला. हां, पुढील शब्द बघा. यसचा आवाज स, यूचा आवाज अ आणि यमचा आवाज म. सम. वाचा सम. आता तुम्ही वाचा स अ म, सम. म्हणा सम. आता बघा, क अ ट. आता मी यामध्ये सी, यू किंवा टी असं काही वाचलं का नाही, हे लक्षात ठेवा. इंग्रजी वाचताना आपल्याला वाचताना ते अक्षर काय हे महत्त्वाचं नाही, त्याचा आवाज काय आहे हे महत्त्वाचं आहे. क अ ट, कट. म्हणा कट. बघा, वाचा क अ ट, कट. हा शब्द बघा. ट अ ब, टब. चित्र तर तिथे दिलेलंच आहे, पण तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. ट अ ब, टब. आता तुम्ही वाचा टब. काय? टब. पुढचा शब्द बघा. आता यसचा आवाज सर्वांना माहिती आहे स, यूचा आवाज अ आणि यनचा आवाज न. सन. वाचा सन. आता चित्र न बघता वाचा स अ न, सन. व्हेरी गुड. पुढचा शब्द बघा. यचा आवाज काय होतो? ह, यूचा आवाज अ आणि टीचा आवाज ट. हट. म्हणा. आता बघा, मी आवाज वाचतो ह अ ट, हट. बघा, हट. आता तुम्ही वाचा ह
अ ट हट. व्हेरी गुड. हे सगळे होते यूचा आवाज अ असणारे शब्द. जर तुम्हाला हे शिकायचं असेल तर परत सराव करा. आपले एचा आवाज ॲ असणारे आणि आयचा आवाज ई असणारे शब्दसुद्धा बघा. त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवला आहे ज्यामध्ये ABCD कशी वाचायची आहे ते सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ आवर्जून बघा आणि आपल्या चला शिकूया इंग्रजी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.